हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। खीर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची नक्कीच पाहिली असेल, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या घरी खीर ही कशा पद्धतीने बनवली जाते। तर जास्त काही सामान लागत नाही यासाठी। इथे आवडीनुसार तुम्ही ड्रायनट्स घेऊ शकता। मी मनुके, काजू आणि बदाम घेणार आहे आणि थोडंसं यामध्ये सुकं खोबरं हे किसून घालायचं आहे। इथे सुक्या खोबऱ्याचा मी वापर केलेला आहे। ड्रायनट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता। तर 1 लिटर दूध घेतलेलं आहे। दूध आपल्याला गरम करून घ्यायचे, त्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे। तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार साखर यामध्ये ॲड करायची। साखर छान विरघळली की त्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे। तर इथे अर्धी वाटी रवा मी घेतलेला आहे। तो 1 चमचा तुपामध्ये आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे आणि दूध गरम झाला की लगेच यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे। रवा घालून झाल्याच्या नंतर छान मिक्स करायचे, नाहीतर रवा तळाला चिटकू शकतो। आता लगेच यामध्ये आपल्याला जे ड्रायनट्स घेतले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत। ड्रायनट्स तुम्ही तुपामध्ये देखील भाजून घेऊ शकता किंवा असेच घातले तरी चालेल। तर हे सगळं घालून झाल्याच्या नंतर सतत मिक्स करत आपल्याला 5 मिनिटं ह्याला शिजवून घ्यायची आहे। तर तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घेऊ शकता। इथे मी 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे। तर सतत मिक्स करून 5 मिनिटं उकळी काढल्याच्या नंतर झटपट अशी तयार होते ही। तर थोडीशी थिक झाली म्हणजे आपली खीर तयार झालेली आहे। तर इथे रव्याचा आपल्याला एवढाच वापर करायचा आहे, अर्धी वाटीच रवा घ्यायचा आहे। जास्त रवा जर वापरला तर खीर आपली जास्तच थिक होते आणि त्याचा शिरा होतो। 5 मिनिटं उकळी काढून झाल्याच्या नंतर इथे मी गरमागरम खीर सर्व केलेली आहे। तर इन्स्टंट अशी ही रव्याची खीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।